हेलो फ्रेंड्स, पिरियड टेबल जमते सगळ्यांना. आता एक शॉर्ट रिकॅप घेऊयात आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये ऍटॉमिक नंबर कसे सिक्वेन्शियली फिल करायचे ते बघून काही कॉमन टर्म्स आजच्या लेक्चर मध्ये आपण बघणार आहे. ओके, सगळ्यांना येते? ओके, सांगा. पहिला ग्रुप आहे, ओके, सर्वांचे दोन ग्रुप आहेत, अल्कली आणि अल्कलाइन. ओके, ज्याला आपण एस ब्लॉक असं म्हटलेलं आहे. हे लीना करे रबसे फरियाद, व्हेरी गुड. देन बेटा मांगे कार स्कूटर बाबा राजी. स्वाती विक्रमने फेकोनी कापूर झेल्ला. ओके, देन बैंगन आलू गाजर इन थाली UUT. पुढे कहे सीताजी सुने प्रभु UUQ. देन नहीं पड़ोसन आने से सब बिगड़े UUP. उससे टीपो UUS. फिर कल बाहर आएगी ऑटो UUS. UUH. हीना नीना और करीना की जेरोक्स रीना UUO. स्कूटर यहाँ ला टी जरा हाफ ओ नवाब था क्रॉम टन मन तक रे फे रस कौन रहेगा ईरान नहीं पढ़ोगे पीटोगे कब आगे आओगे आरजी जिंक कॉल्ड मर्क्यूरी इन कैनेडा पेन अकेले आरडी शर्मा के बुक में है मैथ्स के डिफिकल्ट सवाल लातूरचा सीताराम प्रताप नडगेचे प्रेमाचे संबंध युरोप मधील गॅडोलिना टर्बेशी जिचं शिक्षण DYHOER त्यामध्ये वर्ष लुटली देन अक्कलकोटचा थोराजी पंढरपूरचा कुमाजी निपाणीचा कुंडलिक अमेरिकन कंपनी BKCF ईस्टर्न फर्म मध्ये नोकरीला लागले LR किंवा LW घेतला जातो दोघांपैकी कोणताही करेक्ट आहे लॉरेन्शियम म्हणतो आपण त्याला आता मोजून 5 मिनिटं सुद्धा लागली नाहीत बघा ब्लॉक कुठले एस ब्लॉक सलमान देन डी ब्लॉक दीपिका देन पी ब्लॉक प्रियांका और प्रीती कोणताही घ्या तुम्ही आणि इकडे हा फरामचा एफ ब्लॉक आज आपण बघणार त्याच्या ऍटॉमिक नंबरचा सिक्वेन्स नक्की कसा असतो 118 इलेमेंट्स आहेत ते आपल्याला बघायचे त्या ठिकाणी तर लेफ्ट टू राईट नंबरिंग स्टार्ट करायचं बघणार लेफ्ट टू राईट सो दिस इज इथे 1 2 दिस वन इज 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 5 6 36 37 38 39 40 41 42 43 44 5 6 7 8 9 50 1 2 3 4 5 6 7 8 9 60 1 2 3 4 5 6
सेवन लॅन्थनम नंतर इकडे आपल्याला जाता येत नाही जस्ट मी सॉरी फ्लो मध्ये आपण असं चूक करतो तर 57 जो आहे बाळांनो त्या लॅन्थनम नंतर लॅन्थनर सिरीज चालू होते जी की 14 इलेमेंटची आहे. 57 नंतर तुमची इथं येणार 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 67, 8, 69, 70, 71 आणि मग हे पोस्ट लॅन्थनर येणार 71, 72, 73, 74, 75, 76, 79, 80, 1, 2, 3, 4, 72, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 80, 81, 82, 83, 84, 85, 86. देन 87, 88, 89 पुन्हा ऍक्टिनियम नंतर काय येणार बाळांनो ऍक्टिनॉइड सिरीज मग 90, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 100, 101, 102, 103 देन इथे येणार तुमचं 104, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 हा आपण सिम्बॉल बघा जनरेट केलं तर 113, 114, 115, 116, 117, 118 तर असे तुम्ही जे नंबर आहेत ऍटॉमिक नंबर ते देताना काळजी कुठे घ्यायची बघा जिथे चूक होते तसं आपण फ्लो मध्ये जातो इथं लॅन्थनम नंतर 57 आहे लॅन्थनम नंतर लॅन्थनर सिरीज येते 14 इलेमेंटची 57 नंतर काय येणार तुमचा 58 to 71 येणार त्यानंतर जर बघितलं आपण 89 ऍक्टिनियम आहे तर ऍक्टिनियम नंतर काय येणार ऍक्टिनॉइड्स येणार टोटल 90 पासून 103 पर्यंत तर अशा पद्धतीने आपण काय करतो बाळांनो या ठिकाणी ऍटॉमिक नंबर्स देतो पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून घ्या बाकी ठिकाणी लेफ्ट टू राईट मांडत जायचंय 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 2, 36, 37, 2, 54, 55, 56, 57 लॅन्थनमला आल्यावर डोकं काय चालवायचंय तिथून पुढे 14 इलेमेंट्स आहे लॅन्थनर सिरीजचे भरायचे मग हाफ नियमकडे जायचं 72 to 86 त्यानंतर पुढे 87, 88, 89 ऍक्टिनियम आला तो झाला की पुन्हा काय करायचं बाळांनो 14 इलेमेंट्स इथे भरायचे लॉरेन्शियम पर्यंत 103 पर्यंत आणि मग जो आहे आपला रुदरफोर्डियम 104 इथून पुढे 118 पर्यंत नंबरिंग करायचं बघा बाळांनो इथून 5 to 10 मिनिट्स मध्ये 118 इलेमेंट्सचे नंबर आणि 118 इलेमेंट्स हे सगळे आता तुम्हाला आशा आहे की येत असतील ओके त्याच्यावरती बेस्ड काही क्वेश्चन आपण डिस्कस करूया जे एस ब्लॉक आणि पी ब्लॉक इलेमेंट्स आहेत बाळांनो एस ब्लॉक आणि पी ब्लॉक या दोन्ही इलेमेंट्सला आपण काय म्हणतो नॉर्मल इलेमेंट्स असं म्हणतो काय म्हणतो यांना नॉर्मल इलेमेंट्स असं म्हणतो डी ब्लॉकला एज वी डिस्कस आपण काय म्हणतो ट्रान्झिशन इलेमेंट्स म्हणतो एफ ब्लॉकला आपण काय म्हणतो बाळांनो इनर ट्रान्झिशन इलेमेंट्स असं म्हणतो आता अशाच काही टर्म्स आहेत जे आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायचे आहे त्यामध्ये पहिली टर्म आपण बघणार आहे की व्हॉट आर ब्रिज इलेमेंट्स ब्रिज इलेमेंट्स कोणते आहेत तर असे इलेमेंट्स जे सेकंड पिरियड मध्ये प्रेझेंट आहेत नाहीतर बघते इथे मला जेवढं या ठिकाणी सांगण्यासाठी गरजेचं आहे तेवढं ठेवून बाकीचा पार्ट जो आहे बाळांनो तुम्ही इथून रब करतोय पूर्णपणे मी इथे हा सेकंड पिरियड आणि थर्ड पिरियड ठेवलेला आहे
एस ब्लॉक एंड पी ब्लॉक कलेक्टिवली कॉल्ड एज नॉर्मल एलिमेंट्स। ठीक है, आता इथे मी हा सेकंड पीरियड आहे हा, इथे आहे थर्ड पीरियड, टोटल इकडे। तो सेकंड पीरियड आहे बाळांनो, सेकंड पीरियड, या सेकंड पीरियडला आपण काय म्हणतोय, ब्रिज एलिमेंट्स असं म्हणतोय, ब्रिज एलिमेंट्स। व्हाय सेकंड पीरियड एलिमेंट्स आर कॉल्ड एज ब्रिज एलिमेंट्स, त्यांना ब्रिज एलिमेंट्स असं का म्हणतो आपण, का तर ते त्याच्या डायगोनली प्लेस्ड एलिमेंट जे आहेत त्याच्या सारख्या सिमिलर प्रॉपर्टीज दाखवतात। म्हणजेच काय होतं या ठिकाणी, लिथियम जो आहे तो नेक्स्ट ग्रुप मधल्या मॅग्नेशियम सारख्या प्रॉपर्टीज दाखवतो, आणि मॅग्नेशियम जो आहे तो काय करतो बाळांनो, त्याच्या ग्रुपच्या प्रॉपर्टीज डिस्क्राइब करतो। म्हणून या ग्रुप आणि या ग्रुप मध्ये लिथियम हा काय झाला बाळांनो, ब्रिज झाला प्रॉपर्टीच्या रिस्पेक्ट मध्ये। तसंच बेरिलियम हा अल्युमिनियम सारख्या प्रॉपर्टीज दाखवतो, आणि अल्युमिनियम त्याच्या ग्रुपच्या प्रॉपर्टीजला लीड करतो, म्हणजे ग्रुपच्या सगळ्या प्रॉपर्टी कुणासारख्या असतात, अल्युमिनियम सारख्या असतात। तर तसंच बोरॉन मध्ये देखील बोरॉन हा सिलिकॉन सारख्या प्रॉपर्टी दाखवतो, आणि सिलिकॉन सारख्या बाकी ग्रुपच्या प्रॉपर्टीज असतात। कधीही लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही लिथियम बेरिलियम बोरॉन कार्बन नायट्रोजन ऑक्सिजन फ्लोरिन हे पहिले पहिले मेंबर ज्यावेळेस तुम्ही विचारात घेता, त्यावेळेस एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ते त्याच्या ग्रुप सारख्या प्रॉपर्टीज दाखवत नाहीत, त्याच्या ग्रुप सारख्या प्रॉपर्टी दाखवत नाहीत, म्हणून त्यांना आपण अनोमॅलस बिहेव्हिअर दाखवतो असं म्हटलेलं आहे। अनोमॅलस बिहेव्हिअर दाखवतो असं म्हणतो आपण, कारण ते ग्रुप सारख्या प्रॉपर्टी दाखवत नाहीत, डिफरंट बिहेव्हिअर दाखवतात, वेगळेपण दाखवतात कुणापेक्षा, त्याच्या ग्रुपच्या प्रॉपर्टीज पेक्षा। असे इलिमेंट कोण आहेत, हे सेकंड पीरियडचे सगळे इलिमेंट्स हे अनोमॅलस बिहेव्हिअर दाखवतात। आणि या केसमध्ये आपण जर बघितलं तर हा शेवटचा ग्रुप मी ठेवलेला आहे सेकंड पीरियड मध्ये किंवा थर्ड पीरियड मध्ये, यांना आपण इन्क्लूड करायचं नाहीये, इनर गॅसेसला इन्क्लूड करायचे नाहीये, आपण ते काय असतात हे सांगण्यासाठी ठेवलेलं आहे, किंवा आपण त्याला नंतर घेऊया डिस्कशन मध्ये। आता सेकंड पीरियड मधला लिथियम बेरिलियम बोरॉन कार्बन नायट्रोजन ऑक्सिजन फ्लोरिन स्वतःच्या ग्रुपला लीड करत नाही, परंतु नेक्स्ट ग्रुपच्या अशा इलेमेंट सारख्या प्रॉपर्टी दाखवतो जो इलेमेंट त्याच्या ग्रुपच्या प्रॉपर्टीज रिप्रेझेंट करतो, म्हणून दोन ग्रुप मधला हा दुवा मानला जातो किंवा ब्रिज मानला जातो, म्हणून सेकंड पीरियड इलेमेंट्स आर कॉल्ड एज ब्रिज इलेमेंट्स। मग क्वेश्चन आलेले आहेत नीटला किंवा जेईला, विच ऑफ द फॉलोइंग पेअर इंडिकेट्स ब्रिज इलेमेंट्स, क्वेश्चन बघा इथं, लिथियम सोडियम बेरिलियम मॅग्नेशियम फ्लोरिन क्लोरिन देन बोरॉन सिलिकॉन बोरॉन कार्बन, कुठली पेअर आहे जी तुम्हाला ब्रिज इलेमेंटची पेअर म्हणून सांगता येईल, तर ऑब्विस आहे सेकंड पीरियड इलेमेंट्स जे आहेत ते आपण काय सांगणार, ब्रिज इलेमेंट्स आहेत असं सांगणार। किंवा असाही प्रश्न आलेला आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज थर्ड अँड फिफ्थ ब्रिज इलेमेंट, थर्ड आणि फिफ्थ ब्रिज इलेमेंट कोणता आहे, सो दिस इज फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ फिफ्थ। सो बोरॉन अँड नायट्रोजन हे काय असणार आहे, त्याचं आन्सर असणार आहे थर्ड आणि फिफ्थ, कुठला इलेमेंट, ब्रिज इलेमेंट। नेक्स्ट आर्टिकल इज टिपिकल इलेमेंट, असे इलेमेंट जे त्याच्या ग्रुपच्या प्रॉपर्टीज रिप्रेझेंट करतात, बरोबर आहे, काय आलं डोक्यात तुमच्या लगेच, हे सगळे कुठले, थर्ड पीरियडचे इलेमेंट्स, सोडियम त्याच्या ग्रुपच्या प्रॉपर्टी, मॅग्नेशियम त्याच्या ग्रुपच्या, अल्युमिनियम सिलिकॉन फॉस्फरस सल्फर क्लोरिन हे त्याच्या ग्रुपच्या प्रॉपर्टीज दाखवतात। आणि मग असे इलेमेंट जे त्यांच्या ग्रुपच्या प्रॉपर्टीज रिप्रेझेंट करतात त्यांना म्हटलं जातं टिपिकल इलेमेंट्स। मग पुढे तसाच क्वेश्चन विचारला जाईल की टिपिकल इलेमेंट्स कुठले आहेत, पेअर कोणती आहे टिपिकल इलेमेंटची, आपण घेतलं NaLi BmG अल्युमिनियम सिलिकॉन नायट्रोजन फॉस्फरस, कुठली पेअर आहे जी आपल्याला टिपिकल इलेमेंट्स दाखवेल, तर अल्युमिनियम आणि सिलिकॉन हे काय असणार आहे, टिपिकल इलेमेंट्स असणार आहे। इनर गॅसेस यामध्ये बाळांनो कन्सिडर केले जात नाही,
कळालं सेकंड पीरियड आणि थर्ड पीरियड. देन कम टू द इथे मध्येच आपण एक ग्रुप ठेवलेला आहे इलेव्हन्थ ग्रुप जो आहे आपला. सो इलेव्हन्थ ग्रुप जो आहे तो काय रिप्रेझेंट करतो तर त्याला आपण कॉइनेज मेटल्स असं म्हणतो. कॉइनेज मेटल्स असं म्हणतो. व्हॉट इज कॉइनेज मेटल्स बाळांनो? तर पूर्वीच्या काळी आपण ऐकायचो की नाणी ही कशापासून बनवली जायची. नाणी म्हणजे आजी नव्हे, नाणी कॉइन्स कशापासून बनवले जायचे? सिल्वर, गोल्ड, कॉपर, ठीक आहे का? तर कॉइनेज म्हणजे कॉइन बनवण्यासाठी ज्यांचा वापर केला जातो असे कोणते एलिमेंट्स आहेत? तर कॉपर, सिल्वर आणि गोल्ड. म्हणून ग्रुप इलेव्हन जो आहे आपला त्यामधल्या कॉपर, सिल्वर आणि गोल्ड या तीन मेटल्सला आपण काय म्हणतो बाळांनो? कॉइनेज मेटल्स असं म्हणतो. सोपर मजा येते का बघा सगळ्यांना? व्यवस्थित समजते का बघा? आता आपण तिकडे असणाऱ्या काही फॅमिलीज ज्या आहेत त्या पर्टिक्युलरली डिस्क्राईब करूयात आपण. पहिली फॅमिली जी आहे बाळांनो ती नॉर्मल बोरॉन फॅमिली आहे. देर इज नथिंग टू डिस्कशन विथ इट. देन सेकंड फॅमिली इज अगेन कार्बन फॅमिली. कार्बन फॅमिलीसाठी पण आपण ते फार डिस्कशन करत नाहीये. देन क्वेश्चन विल कम, ग्रुप 15 एलिमेंट्स आर ऑल्सो कॉल्ड एज. ग्रुप 15 एलिमेंट्स आर ऑल्सो कॉल्ड एज. दे आर रिप्रेझेंटेड एज अ नायट्रोजन फॅमिली बट दे आर ऑल्सो नोन एज निक्टोजन्स or sometimes called as nicogens. Nicogens. And this nicogen come for the nitrogen. Nitrogen. Ability of nitrogen to choke. ठीक आहे का? म्हणजे जसं की ब्रीदिंग प्रॉब्लेम, सफोकेशन क्रिएट करण्याची प्रॉपर्टी आहे कुणाची? नायट्रोजनची. म्हणजेच स्टिफनेस प्रोड्यूस होतो किंवा ब्लॉकिंग होतं थ्रोटमध्ये. हे जे प्रॉपर्टी आहे नायट्रोजनची त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं? निक्टोजन्स किंवा निकोजन्स मीन्स टू चोक. देन नेक्स्ट फॅमिली इज ऑक्सिजन फॅमिली. ऑक्सिजन फॅमिली. ऑक्सिजन फॅमिली जी आहे तिला आपण चाल्कोजन्स असं म्हटलं जातं. चाल्कोजन्स असं म्हणतो. चाल्कोजन्स मीन्स व्हॉट बाळांनो? ओव्हर फॉर्मिंग इलेमेंट्स. ओव्हर फॉर्मिंग इलेमेंट्स म्हणजेच ज्या ओव्हर्स असतात सगळ्या त्याचा हे कॉम्पोनंट असतात. कोण? ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलुरियम. फॉर एक्झाम्पल कॉपर घेतलं आपण तर कॉपर सल्फाइड, ठीक आहे का? कॉपर पायराइड, कॉपर ऑक्साइड, मॅलॅचिएट, अझुराइट, ह्या ज्या ओव्हर्स आहेत त्याच्या त्याच्यामध्ये काय असतं तर ऑक्सिजन किंवा सल्फर किंवा सेलेनियम, टेलुरियम हे इलेमेंट्स प्रेझेंट असतात. मोस्टली ऑक्सिजन आणि सल्फर प्रेझेंट असतात. म्हणजेच हे इलेमेंट्स हे कशामध्ये भाग घेतात? ओव्हर फॉर्मेशन मध्ये भाग घेतात किंवा ओव्हर मध्ये प्रेझेंट असतात. म्हणून यांना काय म्हटलं जातं? चाल्कोजन्स असं म्हटलं जातं. देन नेक्स्ट फॅमिली आहे फ्लोरिनची. तिला आपण काय म्हणतो? हॅलोजन फॅमिली. आणि लास्ट वन इज कोणाची? फ्लोरिनची फॅमिली. लास्ट वन इज इनर्ट गॅसेस ऑर ऑल्सो कॉल्ड एज नोबेल गॅसेस ऑर ऑल्सो कॉल्ड एज झिरो ग्रुप इलेमेंट्स. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपला जो पिरियॉडिक टेबल आहे बाळांनो त्याचं प्रत्येक बारकावा आपल्याला या टॉपिकमध्ये स्टडी करायचा आहे. तर हे सगळ्या बेसिक टर्मिनॉलॉजी झाल्या ज्या आपल्याला या ठिकाणी बघायला लागणार आहेत. नंतर थोडस बाळांनो तर टेनचं बुक तुमच्याकडे आहे तर तुम्ही काय करा की ज्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत म्हणजे फॉर एक्झाम्पल मेंडेलियन पिरियॉडिक टेबल असेल किंवा काय असेल तर या गोष्टी थोड्या तुम्ही बघून घ्या. आपण पुढे अजून बेसिकच बघणार आहे. परत नंतर तुम्ही कॉलेजला याल त्यावेळेस आपण नवीन टॉपिक पुन्हा चालू करणार आहे. त्यावेळेस पुन्हा शिकवलं जाईल सगळं. परंतु आता फक्त बेसिकली तुम्ही जे रिक्वायर्ड आहे आपल्याला इनऑर्गॅनिक केमिस्ट्री स्टडी करताना ते बेसिक सगळं आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. तर ते आपण कंटिन्युएशन मध्ये घेत राहूया. आजसाठी एवढं सफिशियंट आहे. ओके, थांबूयात आपण. थँक्यू.